थोड्या वेगळ्या आणि सोप्या पद्धतीने आज आपण पारंपरिक पदार्थ नारळी भात करूया। स्पेशली हा नारळी भात रक्षाबंधन म्हणजे नारळी पौर्णिमेच्या दिवशी केला जातो। नमस्कार, मी प्रतिभा दारंवार, दाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। व्हिडिओच्या खाली असं लाल बटन असेल तर तुम्ही ते क्लिक करा आणि असं ग्रे असेल तर तुम्ही ऑलरेडी सबस्क्राइब केलेलं आहे। हे मी 1 वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहेत। तुम्हाला जेवढा भात बनवायचा असेल त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता। तांदूळ 2 ते 3 वेळेला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत। हा नारळी भात करण्याची सोपी पद्धत म्हणजे हा भात कुकरमध्ये करणार आहोत। तांदूळ स्वच्छ धुवून झालेले आहेत। आता आपण नारळी भात करायला चालू करूया। कुकर गरम झालेला आहे। आता यामध्ये 2 टेबलस्पून साजूक तूप टाकून घेऊ। आता यामध्ये आवडीप्रमाणे थोड्या मनुका टाकून थोड्या फुलल्या की काढून घेऊ। आता यामध्ये 2 ते 3 लवंग आणि 2 इलायची टाकून घेऊ। लवंग आणि इलायचीमुळे भाताला फ्लेवर छान येतो। आवडीप्रमाणे काजू आणि बदामाचे तुकडे टाकून गोल्डन ब्राउन करून घेऊ। आता यामध्ये तांदूळ टाकून लो गॅसवरती 1 मिनिट परतवून घेऊ। आता यामध्ये ज्या वाटीने तांदूळ घेतलेले आहे त्याच वाटीने 2.5 वाटी दूध टाकून घेऊ। नॉर्मली एका वाटीला 2 वाटी दूध पुरेसे आहे, पण हे तांदूळ जुने असल्यामुळे मी 2.5 वाटी दूध टाकत आहे। तुम्ही तुमच्या तांदूळाला जेवढं लागेल तेवढं दूध टाकू शकता। यामध्ये काही जण नारळाचे दूध टाकतात, पण नारळाचे दूध काढायला फार वेळ लागतो, त्यामुळे मी हे दूध टाकत आहे। यामुळे नारळी भाताला मस्त टेस्ट येते। याऐवजी तुम्ही पाणी पण टाकू शकता। गॅसचा फ्लेम हाय करून दुधाला एक उकळी येऊ देऊ। दुधाला उकळी आलेली आहे। आता गॅसचा फ्लेम लो करून कुकरचं झाकण लावून 1 शिट्टी करून घ्यायची आहे। गॅसचा फ्लेम लो ठेवूनच 1 शिट्टी करून घ्यायची आहे। कुकरची 1 शिट्टी झालेली आहे। गॅसचा फ्लेम बंद करून 10 मिनिट कुकर थंड करून घेऊ। तोपर्यंत नारळी भातासाठी ओला नारळ बारीक करून घेऊ। नारळाच्या पाठच्या बाजूची अशी सालं काढून घ्यायची आहेत। यासाठी मी अर्धा ओला नारळ घेतलेला आहे। तुम्हाला जर नारळ खोवून घेता येत असेल तर तुम्ही खोवून घेतलं तरी चालेल। अशी सर्व नारळाची पाठची बाजू काढून याचे तुकडे करून घ्यायचे आहेत। हे सर्व तुकडे मिक्सरमधून बारीक करून घेऊ। हे छान खोवलेल्या नारळासारखं बारीक झालेलं आहे। 10 मिनिट झालेली आहेत। कुकर थंड झालेला आहे। वाफ काढून झाकण काढून घ्या। भात मस्त शिजलेला आहे। आता यामध्ये तांदूळ घेतलेल्या वाटीने 1 वाटी बारीक केलेलं ओलं नारळ आणि 1 वाटी बारीक केलेला गूळ टाकून मिक्स करून घेऊ। गूळ आणि नारळ व्यवस्थित मिक्स झालेला आहे। आता यामध्ये फ्राय केलेल्या मनुका टाकून कुकरचं झाकण लावून घेऊ। परत गॅस चालू करून लो फ्लेमवरती 4 ते 5 मिनिट
भात शिजून घ्यायचा आहे। यामुळे गूळ आणि खोबरं भातामध्ये एकजीव होईल। 5 मिनिट झालेले आहेत। गॅसचा फ्लेम बंद करून कुकर थंड करून घेतलेला आहे। कुकरची वाफ काढून झाकण काढून घेऊ। नारळी भाताचा मस्त सुगंध येतोय। गूळ आणि नारळ भातामध्ये छान एकजीव झालेला आहे। परत एकदा मिक्स करून घेऊ। हा आपला गरमागरम नारळी भात तयार आहे। हा भात खाण्याच्या वेळी थंड झाला असेल तर थोडा कोरडा होतो। अशा वेळी थोडं गरम करून घ्यायचं। हा वेगळा आणि सोप्या पद्धतीचा नारळी भात या नारळी पौर्णिमेला तुम्ही नक्की करून पहा आणि कमेंट्स करून मला सांगा। तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।